नमस्कार. मी मल्हार इनामदार. रमा पटवर्धन. मिहिका पाटणकर. आम्ही माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालयात इयत्ता 7वीत शिकतो. गट क्रमांक 36. नदी. हिरव्या झाडीतून वळणं घेत वाहणारी नदी. काठांवर शेतं गावं मिरवणारी ही नदी. अशाच एका घाटदार नदीचा थाट पाहूया प्रतिभा जगदाळे यांच्या थाट नदीचा या कवितेत. पावसाळ्यात थाट नदीचा छान देखणा घाट नदीचा. डोंगरामध्ये नदी जन्मते पायथ्यास मग वाहत येते. सुपीक होतो काठ नदीचा छान देखणा घाट नदीचा. पाणी वाहे अखंड खळखळ छोटे मासे करती सळसळ. इथे लव्हाळा दाट नदीचा छान देखणा घाट नदीचा. पिण्यास पाणी जैसे अमृत किती घेतले नाही संपत. भरून आणू माठ नदीचा छान देखणा घाट नदीचा. मुले धावती पोहायाला आनंदाने डुंबायाला. रस्ता त्यांना पाठ नदीचा छान देखणा घाट नदीचा. पावसाळ्यात थाट नदीचा छान देखणा घाट नदीचा. पावसाळा सगळीकडे भाव खाऊन जातो. तो नुसताच आला आणि गेला असं कधीतरी होतं का? तो कसा येतो ते पाहूयात संदीप खरे यांच्या पुढील कवितेतून. उशिराबद्दल सॉरी बिरी म्हणणे जरा राहूनच गेले. पाऊसराव आले ते अल्टीतच आले. ढग रंगाची फेल्ट हॅट अंगात तोच हिरवागार सूट. म्हणाले कसला दुष्काळ बिष्काळ गरमी बिरमी सारे झूट. झोकात चालले गडगड हसले डोळ्यात विजा 170 आणि हिरव्या हिरव्या सुटामध्ये मृदगंधाचे उंची 70. पाऊसराव आले आणि ऑफिस सारे हलून गेले. हाताखालच्या मंडळींना तडकाफडकी हुकूम गेले. वाऱ्यास म्हटले आधी दरी पहिली सगळी झाडून घे. कामास लागा फांद्यांवरच्या पाना पानास खबर दे. ढगांनी झाडू मारून सगळे ऊन साफ केले आणि धुपासारखे दरीमध्ये धुके धुके पसरून गेले. धबधब्यांना आदेश गेले मारा उड्या चालू व्हा. ढग घेतो आहे झाडून तुम्ही मागून पुसून घ्या. धरती खालच्या निजल्या बिजास थेंब थेंब टप्पल मारून म्हटले सोडा आळस आता वरती यायचे फुली फुलून. पाऊसराव आले आणि खोळंबलेले काम झाले. समाधीतून बाहेर येऊन तर्रारलेला वेडूक बोले पाऊसराव पाऊसराव किती बरे खाल्लात भाव. तरी कसे आल्या आल्या हिरवा करून टाकलात गाव. तरी कसे आल्या आल्या हिरवा करून टाकलात गाव. बाभ बोरकरांच्या कवितेत हेच पाऊसराव गडद निळे होतात आणि मृदगंधाचं अत्तर वात्सल्याचा सुगंध होऊन दरवळतं. तर मंगेश पाडगावकरांना वेंगुर्ल्याचा पाऊस आईसारखीच माया करणारा वाटतो. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा. सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा. बालपण माझं सगळं भिजवलं त्यानं. आईसारखं मला थोपटून निजवलं त्यानं. वाळूत रुतली काळी होडकी डोळे मिटून न्हात. उंचाडे फकीर माठ चिंब भिजून जात. झऱ्यांनी धो धो हसत जांभ्या डोंगर न्हायचा. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा. लाल लाल कौलांवर थेंबोणी फुलायची. हिरवी हिरवी गाणी होऊन झाडे सगळी झुलायची. येरे येरे पावसा असं माझ्या सुरात गायचा. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा. काळ्या काळ्या ढगात जेव्हा आभाळ सगळं बुडायचं पांढरा शुभ्र बगळा होऊन माझं मन उडायचं. चाफ्याच्या झाडाखाली लाल तळं व्हायचा. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा. सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा.
दूरदेशी जाताना पावसाळा सृष्टीवर माया करण्यासाठी आपल्या मागे नदीला ठेवून जातो. नदी कसं जगावं हे आपल्याला शिकवते. तिची शिकवण ऐकूया एकनाथ आवाड यांच्या नदीचे गाणे या कवितेत. स्वच्छ मधुर पाणी घेऊन आले तुमच्या भेटी, तहान तुमची भागवण्या बाग फुलवण्यासाठी. पर्वतराजीचे घर सोडिता नाही वळून पाहिले, पुढेच जाणे एवढे ठाऊक जगणे हेच जाणले. पुढेच जाणे एवढे ठाऊक जगणे हेच जाणले. नाही कसली खंत मनी दुःख उरीना कसले, नाही कसली खंत मनी दुःख उरीना कसले, एकाच जागी रडत कुढत कधीच नाही बसले. वाटेमधल्या अडचणीतून मार्ग काढिता आले, वाटेमधल्या अडचणीतून मार्ग काढिता आले. कधी संथ कधी धावत तुम्हास येऊन भेटले. गाव शिवेला वळसा घालून पुढच्या कामी निघाले, रानावनाला भेटून अखेर सागरास मी मिळाले. गावोगावी आजही जेव्हा गुणगुणतात माझी गाणी, गाण्यातून वाहते माझ्या आयुष्याची कहाणी. गाण्यातून वाहते माझ्या आयुष्याची कहाणी. धन्यवाद.